पोलीस अप्पा कसा घ्या तू नका पुटी घ्या बापीने दिशी राहिना तुले त्या बसले दारू डसलत ए अप्पा तू काय दर टाइमला आहे सडेल पटक दारू फेस ऐ देख तुम साडे कितली भारी दारू लय रे तू शाळा शिकंद पडत वा वा बेटा तू खरोखर आमना पोटी हिरा पैदा व्हायले आणि काय लिहिले ते काय दे गेला तू डोळ्या पाडी पाड्या आत्ते समजन्यो तू आई चैन दे गिरायने ना पुरा 50 तोयाने मा पुरा 50 तोयाने हा थोडी जगायची आहे का बरं मी अंग दोस्त नाही ना मा ते पहिले सारखं आणि चोईच्या याचा अजिबात दोस्त नाही चल एक मा या अंगठ्या असली जरवेल नाहीत मा आई जे का अंगठी फक्त पित्तही नाही आणि आई ते काय म्हणतात रे बसले हा मा आई जेते कळा मा संताप नको करू तू अशी नको देखू मा आई देख जे तुने कमाले ना ते मला बिलकुल पटत नाही तुले तुना बापने माताडेले मी देख राहिलो तुना बोलणं तुना चालणं तू कितला बदली जायले ते ए मा मी नाही बदलेले आपला दिन बदलेलेत का ए लय रे काही नाही रे देख मा तुझे सारी लय रे मी आई साडी काय करू तुम्ही आई राम ना गमाई आता नाही रे तुमना पाले तर माते येतो माडी साडी नाही लेनी तर नाही लेनी पण माडी करा राणी तू नाही पूजा करत तुम्ही देख मा ते बडे जाऊ दे तुम साडी देख काय लिहिलं मी देख मा इले म्हणतात गावठी बंदूक देख मा याले म्हणतात टिकलीस ना रोज देखेले कधी देख मी तुला सांगत आवाज कोणतस मा रोज देख मा अशी बंदूक कोणतस हा देख मा काय म्हणतास घोडा नाही मा गदड काय म्हण राणी मा अवघ्या म्हणतास किया आई उघडी देख आणि अवघ्या का रोल असा टाकतास देखेले तू कधी बंदूक नाही दिवाळी मध्ये केलो तू हे देख मार हे करे आणि मा देख असा रोल लावतोस मा देख मा ज्याने मारले ना त्याला डायरेक्ट अशी तारी द्या आणि मा नको बेटा टिकली फुटी दे ना अरे त्यात कसाले उद्गार आहे ना मनावर उद्गार दादा माले मारी टाक आई देखा ना पहिले माले मरणी परवाडी तू मर मग मा बस मा सरिया रो देख मा आजी नको रे भाऊ नको रे दादा देख ले कशी मार्च मी बोलते नको रे वरतीला मला माय खाय गेली उठ थांबाजी कशी बोलते काय बोलते ते तू तुला वापर बंदूक उगारी चल निघी जा तू ना घरातून मला नाही काय सांगास मी तुझ्या घरी आपण टिकल्या पुढे काय असे सगळे टिकल्या सरिया वा वा बेटा वा देखा बोलू नाही बो अरे देखा वा बेटा देखती बा कथा कोण आहे कोण आहे
हसता कशाला रे चिमण्यांनो? हसू नका. शांत बसा बरं. आता हल्दी घेतो. चला 1 नंबर कुठे गेला? Yes, sir. चला 2 नंबर. Yes, sir. चुप. खाली बैस. 3 नंबर. Yes, sir. 4 नंबर. परीक्षा का 3 बरी. 5 नंबर. नार्या. हाँ, अप्पा. Yes, sir. 6 नंबर. यस सर. 7 नंबर. Oh, sir. 7 नंबर. Yes, sir. कसा दे की राव काय लावलं रे? छी! शांत बसा. वट्ट वट्ट करू नका. छी! बरं काल कोण कोण गैरहजर होतं बरं? तू उभा राहा. उभा राहा. तू पण उभा राहा. उभा दिन सर तू. तेवढाच आहे का? शांत बसा. काल का नाही आले रे तुमची त्रिमूर्ती? उठा. सर आमले असं वाटी राहिलं की खडकुनी आजी काल दिनात कुचकी जाईन म्हणे सर आम्ही दिनभर त्यांना घरात पडी राहिलो. खडकू मला एक सांग बरं, तुला एकूण आज्या किती रे? मागच्या महिन्यामध्ये 2 आज्या मेल्या. हे आज्या कुठून आणल्या? नाही हो सर, हाय म्हणे माझे सासूने मावणे मावशी होतो इशू. भाऊ खडकू खाली बैस. देगा नाव सर, या पोरे आमनाकडे देखील नाया पाडी राहणार. तुम्हाला कसं काय माहिती पडलं ते तुम्हाला नाया पाडतात? तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे बघत असणार. कसं बोलणार सर, या जन्माकडे जे जण नाही पडवणार इशू. खडकू गुच्चू बैस. कोणीच कुणाला नाया पाडणार नाही. चला पुस्तकं काढा. 10 नंबर 16 करा. चला. सर इसमें तू चौबंद डाला है. अरे चुप. वाच काढा. नार्या. थांब्या. खडकू. इकबाल. मैं क्यों? मैं तो किताब को पढ़ रहा था. मला माहित आहे तू पुस्तक वाचतोय असं. चला निघा चौक. ऋतिक आपलं दप्तर लई घ्या आणि बाहेर दे.
अरे बिंदास राह रे. क्या करने का भाई अब आने दे दे मग तिथले मग देखेंगे ना. हो भाऊ मी सांगतेस म्हणून गुड्डी नाव लिहून बरं. क्यों है तेरी गुड्डी क्या कुछ लग रही क्या. थांब ना म्हणते थांब नाही तर जाय वय नाव लिहिलं वय मशी लग्न आला डोल्या यू. ये जीवन है इस जीवन का यही है. चला अरे एक तर मी काय टेन्शन माझ्या झोपाडी राहणार मला असा गाणं म्हणायचा शांत बट थोडासा. क्या रे ओ अरे तेरे पिताजी यार मेरे को कुछ हाकल देते यार जब देखो तब हाकल देते यार तुमको नहीं मुझको भी हाकल देते ना वो. बड़े हंसू नको रे दादा देख ही राहणार का. क्या कर जैसी जारी है वो कर जैसे लंबी है पे तफकीर है होठ पे गाली है देखो यारा खुद को समझती है. कैसा गिरा था. अरे तू भी गिरा था. चलो गुच्चुप चलो. आणजो तुला दाखला मोठा पायरी आहे का नाही एवढी तेवढी हा. हसू नका रे क्या मारा भाई चलो शांत बट तू एक काम कर तो बाबा ना घर कोठे तो तपास लाव आणि संध्याकाळला मला सांग दे आज बाबाला. चला मी येणार आहे. हो अजून काय आपला खडको बिडको कत आहे. काय माहिती झालं क्या विकत आहे. बरं आहे ना तू सकाळ उन्हा नाही काय बाप्पा असा देता ना त्यांच्या जागावर तूच बतावो. आणि कोणता बाबाने मारा त्याने. काय माहिती का तू काय माहिती कोणता बाबा होता त्याने आज तपास करायला धाडलेले खडकुना कान बिन फुटी गया काय माहिती गरज तू येलच नाही आज. हो मग तुम्ही तपास लावाल पाहता तुम्ही रे. हो नाच रे थोडासा नाची दाखड. अरे नाचता तर गणेश पण गाणं नाही म्हणतायत ना. अरे इक्बाल म्हणे आपला गाणं देख तू बोलता बाय फक्त चांगला म्हण. सुन रे भाई हाँ जोश भाई मन थोड़ा सा. तुम पास आए यूं मुस्कुराए. अरे गाणं बंद राहणार का कुठे फिरायला जरा त्याला. क्या बात है. अरे झोप लाग गई थी मला. डान्स करना है तो खडकू ना. अरे उन्हाळ्या
इथला काय वाशी राहणार आहे कान भी तले पोटना का बाबा देख ले रे साला देख क्या दम था भाई उन बूढ़ी क्या मारा भाई लाल गड्ढा के पोऱ्या बोलता काम आहे पोऱ्या दुनी वालों अरे बोटे उमटे दिले बाबू गिन रहे डुक्कर बच्चे कसं लोय लोय कोणी असाव निर्द्याले रे घरी पोऱ्या आहे आपला मित्र बी पहिले लाग द्यायला ना यार. कोणी असाव निर्द्याले रे कोणी असो कोण आहे रे कोण नका थांब रे चुपट रे जाऊ दे, काय म्हणते भाऊ तपास करू ना चला तर चालला नाही माझ्या बसणार नाही यार. ते जाऊ दे तू बाबानं मागे जेवायला लागलं तर तपास दे करायला तू उरा दे तू घर लावून तपास करेन मी. दे का हो आज रात्री आज काहीतरी करूच चाल माहिती तुला हो फिक्स दे का हो ना यार. रात्री मला भेटा बटा दे यार चर्चा करा चला चला अरे आईचे ना यार. दे का हो ना यार. बेटा हो कोणतं आहे रे अरे पहिले उसा क्या बताओ यार हमारे बकरों के भाव इतना बढ़ गया साला मिलते नहीं बोले ये रविवार भी साला बीच में आ जाता यार आज तुम वही नहीं दर्शन भी नहीं हुए यार अरे बस रे क्या जब तब देखो तब लफड़े की बातें करते रहते पूरे बोले जाए रे हो माहिती आहे तू कितला निकित आहे. सकाळ संध्याकाळ पोरीस ना मागे गोंडा गोये आणि मने लोंडियो के बातें करते. बस कर रहा गया डकली दी रे पानी में चलो हाथ पैर धो लीजिए ओ यार नहीं रे मत रे ले रे भाई थोड़ा सा मत रे ले रे चलो ले रे चला चला यार भूक लागेल साली लवकर मले पण भूक लागेल हे भाऊ. भूक मग चलो रे खरंच आड्या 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 चला ना यार घरे घरे केला के 5 रुपये डझन. करे भाई नारा क्या भारी केले यार खिलाना भाऊ खावा ना रे. नहीं येत रे पैसा मना पारे ओय नाऱ्या मला द्या के खावड हाय बोलते भूक लाग जाए जर तू केने खावड तुम तू थोड़ी चालना जैसे हाय समझ ना अरे यार काय करू मी आता यार आता तुमले एक बात सांग यार अरे हो बोलतो बाहेर रे भाऊ. हो तेच करू
वयाक मी कोण आहे? तू शेण पुढू आहे का रे? नाही तू दोडकी आहे का रे? नाही तू दगडाच आहे का रे? वयाक वयाक कोण आहे तू? मी काय यार तुला गंग्या समजी राहतो यार. कताना मताना कवना डोळ्या झापे धरणा म्हणा. राग नको करू तू बटना. हा मला माहित नाही तो यार. तू कोणी घरी नाही समजी राहता का कवत ना तू? मला माहित नाही ना. हा मला माहित नाही ना. का घरने नाही समजी राहता तू? मला माहित नाही. क्या पकड़ लिया रे? जान दे रे. देखा रे त्याले ओ काय रे ओ देवानी. तू ना वाचते कितला लयलू देख मी अरे तुम्हाला कितला ऐकाडी राहणार पाडू नको गादी राहणार देताना टिकनी पाईट टाकली. त्या टाइमला मार खा. अरे आज येंगे रे काव रे. तू अजून येणार कळतं मग. झोपू नको रे. पहिले जाडे दुनिया भरणं बोर होई राहणार. बरोबर आहे ना यार खरं. काय करतो चलो शिरपूर जाएंगे ना. अरे काय शिरपूरले काय तडी अंडा दिशी तडी. ओ पिक्चर देख सुद्धा यार. हा यार आपको मना कर. नाही रे हां चला गडबडी राही. पाणीपुरी भी खावायची ना. हां चला. मी पावभाजी खासू तुमच्या भी खाय रे. काय माल जयरा ना बापू. काय पटाका हे रे अरे क्या बकरी भाई. अरे बकरी के तो ना आई तो मैंने हमेशा पडलंच दिख रहा नहीं. फक्त देखा कशी पलटावत मी तिला. तेरे नखरे है कमाल उम्र है 16 साल नाजुक नाजुक कमर तेरी लचक जाए ना कोरी संभाल. हे पोरी जरा हळू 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 चा. हो म्हणाला पाहिजे रे. बच गए बे बाल बाल. बाई काय होतं बा ते बाई का माणूस. अरे तो माणूसच होता रे. फक्त मागितलं ना बाईना माईक बाल होतात त्याला. ओ यार याद नका द्या रे माले. झोप लागाव नाही एक तर यार. ओ कशाने गर्दी रे ती रे. खोपडी रे असतं रे. खोपडी आहे हा ही गई. आणि मग म्हणजे लग्नीच पण नाचायला भेटेन आपले. सेम हो.
मी काय सांगणार ऊस खाणार आपला करणार राज येते ऊस खावाळ म्हणे मी आहे रे मी जसं सांगत तसं करतस का तू सांगशील तर ते करायला तयार होतो ठीक आहे मग? हो बिंदास मग काय दे किराणा दाडे मी जसं सांगतो ना तसं बिंदास चले हाँ तो मग चला आज अपनी झोपड़ी मारना एकुलता एक कथा माता शक्ती कपूर शक्ती तुला मी आई चप्पल मारसन स्वागत करा शक्ती हाँ ते मग शक्ती मला प्रश्न उत्तर देवा करता तू तयार से ना मी तर तयार शे भाऊ पण हा ते मग. संताप नको करू म्हणून दादा हा ते मग मला पहिला आणि शेवटला प्रश्न से तुला करता आईचे तू घालेल से इले काय म्हणतास पर्याय एक आखूर चड्डी कापेर चड्डी बरमुडा तमागो काय भी अहो संबळे मग कोंबड्या तुम्हाला असा का प्रश्न विचारा मखलाय अहो तुन्ना मी बी तुला उत्तर देसो आखलाय अहो शक्ती काही उत्तर भी दिसी का नाराज तरी बच्ची अहो हिला म्हणतास आखूड चड्डे अहो लागले ता शक्ती एकदा विचार कर सांग बरं अहो तेच शे ना बरोबर शे कॉम्प्युटर लावते कुस्ताय खाटा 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 बरोबर शे रंगा बिल्ला निघाल बाहेर. आते शेवटला आणि आखरी जो सट्टाना पहले बर्बाद हुए से तेरा नाम से देवदास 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 अरे धीरे रे ये देवदास बढ़ती है नरम गरम सारे सुने जगावर तुझे थोडी उतरी जाई ए भाऊ परत मला माती पडायचे तू एक देवीला पाहिले बर्बाद व्हायचे नाही मी देवीने पाहिली नाही मी पारो ना पाहिली बर्बाद देवी हुए पारो पण तू बर्बादच है ना देवदास तुला मी आई कार्यक्रममा गमतीशीर स्वागत करस ले पारो हा देवदास आई जे तुला बनसे इले काय म्हणतास एक पडदर दोन कुत्रा पाटर तीन मौनी
खमाख देशी विदेशी असं काय प्रश्न विचारावं. मी जी पिसू तिनं नाव नाही माहीत राव. जिनामुळे म्हणा असा कुत्रा ना माय खात होय. ए पारो ती दारू बाई काढू दारून नावशे कुत्रा काटत कुत्रा काटत. कॉम्प्युटर लाव पुस्तक काटा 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 चुकी नशे चुकी नशे चुकी नशे. रंगा बिल्ला गेले उठला लोकेशनी कार्यक्रम सरिया घर जावा. मार बिचू दे. खाली करू दे ना. नाही मी डान्स करतो रे. ती गाडी करू दे. मी ती गोष्ट ना भाऊ. मार डान्स करू दे ना. नाही करू दे ना. करू दे भाऊ डान्स कर. भाऊ डान्स कर. नाही मी मारी डान्स करू. गौरे बाप माठ ताऱ्या बाप दार मेरा. बरोबर घे वो झोप उघडी घे. हे तो कोटे फेकतात नाही. कोटे नाही झाला कुठे रे? सप्पन वाले क्या रहे हो तुम्हारे घर में पलंग है and तुमको इतनी लगती क्या? कब का ढूंढ रहा हूँ मैं. क्या रिकामा बाधा लगा दिया था तुमने? तुम कुछ जबान है क्या? आप सुनो मेरे को भी बोलने दो. मैं भी बोलूंगा. बोलने ओ नाही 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 तू बिलकुल काही सांगू नको. क्यों है? बोल तू बोल बोलू दे रे ते बोलू दे. हाँ सुनो आणि हंसने का नहीं है भाई किसने? आएगो आप. पण क्या आहे कडू गड्या तुमको? ऐका ना जे ऐका ना ते ऐका ना. तर टाइम नाही झाला यार या तुम्ही पडे करे. अरे आज सा कहने लगे ना रे. क्या बात कर रहा? काय बात करा ना. चला रे. डिडिंग टाळंग डाळंग डाळंग. माडी ओ माडी का रे वो रिकाउंट टेकडा सकाळच ना पडे तर पडेल होता रे. सांगी बी जाता येत नाही का तुला? किती चिंता लागे नाही माले. काय चिंता करायचं काटेलं तू मला सांग पहिले कोट्या मरेल होता ते. थांब ना सांगस ना. आहे काय?
देख मी तुला फेवरेट काय एक तुला साहेब दिलाय मी हो का येडा काय करा तू? येडा छान नाही लगीन माझ्या आलो तू मी पण काय म्हणतो तुला पण लगीन अरे ओ भिकारी कोणा लगीन ना जायला होता तू आपल्या करता नाही आमंत्रण द्यावाला बी नाही म्हणता काय असं झाली गोड दिसस अरे मारी आमने गुरु टोयले काय निवतानी करत रास का ठीक आहे त्या कुत्रा सांगत भुकाले मग टोय तशी दे मा तू बुंदी काय मी जास जाय तुम्ही कुत्रास मा एक शेर मुन्नीने चिट्टी दिली यार तुले काय बात करा ना भाई रे माई शपथ मग काय अरे दीदी नरे यार चिट्टी आम्ही काय खोटं बोलतो का अड्रे मला नाही माहिती नाही यार मी कस काय सांगतो तुला मिल मेरे को चारा लेने जाना है रे बकरों के अरे जाने तेरे बकरे जा बे जा काय विचारतस यार काय तसाला सांगणार रे बलत मार रे बाप चला तोंड होत आहे ना साला तिथला गंदा बटक मार अजूनपर्यंत शिट्ट्या वाजी राहत कान्ना धडाधड वाजी राहत करे मग तुम्ही काहीच करा नाही काय करतो रे यार एवढा मोठा सांड होता तो नुसतं कुत्रा बच्चा एक फेक रे
बोलता तू अरे बाबू तुमले तरी सांगितले तुझं आम्ही. अरे मामने सांगतात नाही ना हा तुम्ही काय करा होतात रे हो बोल मत पाहिजे तुम्ही मेरे को बोलो क्या हुआ नुसता मार किसने रे हाँ त्या साला त्या दोन म्हणतात यार ऐसा ना तो देख फिर मैं क्या करता हूँ तुमको मारा सालों ने क्या रे हाँ ना जसं तांगड्यात तोड टाकायचे हाँ पूछी मत मैं क्या करता त्यातनं मुळे मार खायले ना त्यातले तर सोडाव नाही सालाला मी. अरे तू क्या करेगा बदला तरी सुद्धा आपण तर दम होते करीता काढणं मग ऐसा ना हा, तो देखना फिर है क्या तुझे जाऊ हा. तू बैठ रे तू कहा आ रहा हा, आ रहा म्हणे मैं करता देखो तुम जाय मग देखो फिर आणि नाही करना बापू हाँ हा, हा, तो मात्र काहीच नाही ना खरा चला करा चल यार मागे जाऊ दाव कर जे कसं चले देखू ना आपण रे कोण येतो तर चला लवकर चले बोलूंगा तू आ बोलेगा बस तू बोल सिर्फ क्या बोलने का क्या रे भाई इतना कसा चालू है रे तू और क्या दिमाग पाया है भाई उसके रास्ते को काटेगा उसने चिंता फेंक दिया हा आपलं तसं आहे भाऊ आपल्या दिमाग मध्ये जेवण ना तेच करतस क्या झूठा बाता कर रहा झुटा बाता सांग रे याला हा ना रे हा तो काय सांगे आम्ही जे सांगतो ना ते करता काढ मग माणी असत तुले हा बस असं आहे का चल बोल काय करता काढू तुले जा रे भाई तू नहीं कर सकता अरे सांग तर करे काय करू मी ऐसा ना तो पेड़ के पास वो चपारा खड़ी ना उसको पड़ा के दिखा बस इतली सी बात अब ते देख तू चले कटा रे भाई कटा अरे राबता राबता देखो आंख मेरी लड़ी है आंख मेरी लड़ी है वो पास मेरे खड़ी है मेरी उम्र तेरे बाप से भी बड़ी है माळा हो माळा बोले मा कुठे गई कधीच नाही जायले रांदेल बिंदेल शे का नाही खावाना माहिती आहे मला काय माहिती म्हणे अभ्यास कर माऊली माडी बी कधी येस काय माहिती मला भूक नाही लाग जायले बोली पाठी ठेवतो जराशी जे ते मायवली का देखत पहिले लवकर का माडी कोणी जाल होती कधीच नाही काय भुकी राहिला मौत माझा आलं तुला रे भूक लाग जायला मला भाकर दे तू माली इतला बोली राहा तू सकाळी ना कुठे जायला होता फिरायला झालो तुम्ही भडवा कथा मार खायस कथा फिरत नाही दे अतुल जेवण मी खाबर देवानी दे मला जेवण थांब बेटा तू मला हरू बाप कराय ना थांब तू तुला हात देखच नाही वो बाबरे देखच ना वो बाबरे खाते ना गाडी लागला गाडी देख बाबरे ओ माय गॉड ओ बाबरे
तुला बिल चालला तू मामांकडे 15 दिवसासाठी पैसो मान मी चला रे सांगा रे आई रे आई चले आई ते ये रे काय नाही चला मन नंबर नहीं लगा रे भाई ये रे भाई चाय रे ये रे नहीं समझ रहा है ये मार ये रे चले आई समझ नहीं आई मार ए से धान्य खरे माले रे माल दे येता नहीं काही नाही चला जैसे विकत का मला पैसा मला एक दिला था आले मन मन एकले चला मेरा एक रे केने नाही चला आपल्याला काही खेळ हो जनतेनं पैसा भेटी घ्यात ना नहीं कहना आली ओ इतना सा चूहा नहीं दिख रहा अपना या वो शैतान ने नाम आई मारी ले भाई फ्री रानी ते टाइट इतना नहीं किसा Marmara çiçeğime çanı çanı dak şu आज तर चाना यात मारेल दी का तू अरे वो यमना मेहनत ना पैसा तू आणि मेहनत कुठे काम करायला काय दादू मी का आज बहुत मत चिल्लर गोळा जाल गो के रे छोडता का रे तू रे तसं जे मग आपलं चला बिजा खिरात ना मी बी घेत आज तुझे तुम्हाला काय खावायला काय लागलंय ते या मौत ना तू खास का शिला गुजर तू खा रे वो नाही रे भाऊ तू केलं रे वो विश्व काऊ नको रे तू खा रे वो खा रे हो खरंच रे काऊ नको रे हो. काही होत नाही रे शिवाय विश्व ऐक रे काही होत नाही रे नको रे यार ऐकू नको रे अरे काही होत नाही रे फिताळ नको रे अरे काय नाही बाबा यार तू खा सांग ना उंदीर मारो घूस मारो ड्रेडर मारो माणूस मारो मीशेयम रोज खास बबल गम म्हणीसन लोके होतस कम मनामुळे लोकेसले लागेल शे गम कारण मीशेयम मीशे करंददार मीशे काय तू काय नाही तू काय अशी काया मी काय शे माहिशे पण हाय बोलानी गरज शे इच्छा शे का तुले बटे सोमवार ना बाजार में इकी असते चोपाशाना आज ना कितला पुस्कार आज तिथला बोल बस कालीच नाही शोकार जास्त बोलायला काम नाही आज कितला आहे देखील मीच तुमला सांगे महाराज तुम्ही स्वतः यमराज मी जास चुपस मी जासवाला एक काम धड करत नाही काय महाराज मी ते बरोबर जीवला येस ना काय जीवलास तू काल ते उंदीरना जीवला आणा सगळा डुक्करना बच्चाला जीवला येऊ ना तू कितलं मारलं ते माहिती का तुले मोठा सळ फडक मारला ते जीवला येस म्हणे दाताळा काढा आतडे महाराज मी बीस महाराज ठीक आहे चल आता तू तरी काम पडशी
काय नाही दिलं रे आपला आपला येणार तरी दूध त्याला उतरणार का रे धक्का मारा धक्का मार मारा काय अंबो काय वाज आहे सगळं पान दिन दिले हो काही सोबारी अरे यार कोणता ताण मा यार तू ताण नको देऊ अको कसं तुला नंबर दे ना बडे पान दिन द्या पान लाव. पान दिन द्या हो तुमला काय लागवली काय करे हो आपले तेच नंबर मग आवडी होतीस ना का माचीस आज बोलतो टेन्शन झालं दांड गेलीस दिकरानी काय वाद यमराज आज काय टेन्शन नाही पहिली दांड गेली रे टेन्शन काय करतो तुम्ही आत्ते तुमचं टेन्शन दूर करस मी देखा तुमच्या ते धुमणं काय काढ डायरेक्ट मी हा का मग आला बाबूराव आता आला बाबूराव शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव आला बाबूराव आता आला बाबूराव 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 ताईट होऊन गर्दीमध्ये घुसला चांगला चांगला त्याच्यामुळं बाजूला बसला आपल्या पुढे नाही बुवा कुणाचा निभाव आपल्या पुढे नाही बुवा कुणाचा निभाव आला बाबूराव आता आला बाबूराव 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 आल्या होत्या लय दोघी बिजो मात बाबूरावला बघून गेल्या क्वामात सुचना ग काही अन्न कुठं पळून जाव सुचना ग काही अन्न कुठं पळून जाव आला बाबूराव आता आला बाबूराव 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 सगळ्या समोर कसा घालतो या धिंगाणा याला कुणीतरी समजून सांगाना बाजारात होईल बघा रोमियोची वाव बाजारात होईल बघा रोमियोची वाव आला बाबूराव आता आला बाबूराव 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 शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव आला बाबूराव आता ऐकला वास तब्येत खुश कर दिली नाही तर पहिले सांगा ना दिल के रे आंसुओं में बह गए अरे नवा पिक्चर गाणे हो धूम बिलकुल धूम का पण तुम्ही आज आता कदा चुकायला दो काय देऊ ऐकायला नाटक लोक गेले जाणार आहे ते काय बात करत नव्या नो मलिष्ट मग कोण आहे जगाचा पहिला नंबर कोण आहे
म्युझिक काय नाही द ग ड लवकर दू अहो दगडू कोण आहे दगडू वावजू रे नाही हो फक्त ओळख लावायचं आहे नाव म्हण औषे उचल आले ले ले नका हो ले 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 याले उखल नका हो उखल नका हो उखल उखल नका हो नका हो नका हो यमराज हो अरे दया करा हो यमराज हो ततन ले काढ दे बाहेर काढ दे बाहेर अरे यमराज हो दया करा हो तुम्ही चला काय नाही रे अरे मला यम दिखणार रे याले यम सांगो दे ना जानू मेरी जान मैं तेरे अरे जानू मेरी जान मैं तेरे कुर्बान मैं तेरा तू मेरी जान चान मैं तेरा तू मेरी जान तेरा हिंदुस्तान अरे दादा वाची गो बाप मुन्नी भी तीन बरोबर वो सीधे नाऱ्या आधी चाकून पाहिजे ती बोला तुला फिरायला आम्ही नाऱ्या रे कौन है प्यार है मेरे दादा याला भी चाकून नहीं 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 काय भले ना तुले एक बात विचारनी काय अरे काय विचारायला दिले तू कसाला बोल रहा नाही मला तिनाशी बोला नाही बोल काय बोलले तुले मुन्नी तू ना ना बोल तर तू काबर देख ना मुन्नी मेरा तुना भलता प्रेम करस कितलं प्रेम करस मी का कितलं कितलं तुला माहिती आहे ना कितलं प्रेम करस ठीक आहे मी बी तुला प्रेम करस पण तुला या येडी मत्ती गुवेडण्याच्या आहेत ना त्यातून सोडणं पडतील हा ना सगळं त्या सोड द्या खरे खरे सगळं त्या सोडी द्या हा हा सोडी दिना शपथ सोडत ना शपथ शपथ हा सोडी द्या नाऱ्या तर किती बारी पोरी उभ्या आहेत भाऊ काय आले